हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. आज आम्ही करणार आहोत सगळ्या मैत्रिणी मिळून पाणीपुरीची पार्टी. तुम्ही मागचा ब्लॉग बघितलाच असेल. मागच्या ब्लॉगमध्ये आम्ही सगळ्याजणी शॉपिंगला गेलो होतो. तर त्याच सगळ्या मैत्रिणी मिळून आम्ही माझ्या घरी पाणीपुरीची पार्टी करणार आहोत. त्यासाठी इथे छोले लावलेले आहेत. तर बऱ्याच वेळेला वेगवेगळ्या पद्धतीचे पाणीपुरी होते. म्हणजे अगदी कुणी बटाट्यात मॅश करून वगैरे तसं करतं. बरेच जण अशा पद्धतीने छोले मॅश करून वगैरे त्याची पुडिंग बनवतं. तर आम्ही छोले मॅश करून आणि त्याची पुडिंग बनवणार आहोत. बटाट्याचे वगैरे आपण ठेल्यावर नेहमीच खातो. तर ही कशी बनवते, पाणीपुरी मी कशी बनवते त्याची ही रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आम्ही एक छोटीशी आमची पार्टी किंवा किटी पार्टी तुम्ही म्हणू शकता. तर मजा येणार आहे, तुम्हालाही बघायला मजा येईल आणि मी तुमच्यासोबत पाणीपुरीची रेसिपी पण शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर आता पाणीपुरी बनवण्यासाठी मला सगळ्या जणी मदतीला येणार आहे. मी एकटी करणार नाही आहे. पण म्हटलं तोपर्यंत पटापट सगळे जे मसाले लागणार आहेत पाणीपुरीसाठी, चाट मसाला असेल, पाणीपुरी मसाला असेल, त्याचबरोबर आमचूर पावडर असेल, त्यानंतर जे काही आपल्याला पुदिना, कोथिंबीर, हिरवी मिरची, लिंबू किंवा तळण्यासाठीच्या पुऱ्या, तर ते सगळं साहित्य मी पटापट काढून ठेवते. जेणेकरून सगळ्या जणी आल्या की लगेचच आम्ही दोघी तिघी जणी पाणी बनवायला घेऊ आणि एक जण पटकन पुऱ्या तळून घेईल. अशा पद्धतीने सगळं प्लॅनिंग केलेलं आहे. तर त्यामुळे म्हटलं की आधी मी सगळं सामान काढून ठेवते, जेणेकरून वेळेवर गोंधळ नाही होणार आणि सगळे आल्यानंतर त्यांना पटापट सगळं आपल्याला करता येईल. तर त्यामुळे मी सगळं सामान जे आहे तर ते किचन ओट्यावर काढून ठेवलेलं आहे. आणि त्यानंतर आता तुम्ही बघू शकता सगळ्याजणी आलेल्या आहेत आणि आता आम्ही सगळ्याजणी कामाला लागणार आहोत. तर सगळ्यात पहिल्यांदा आम्ही ठरवलं की तिखट पाणी बनवूया. दोघींनी मिळून तिखट पाणी बनवू आणि एकीने मिळून गोड पाणी बनवू. तर गोड पाण्यासाठी म्हणजे चिंचेचं पाण्यासाठी सकाळीच मी चिंच भिजत ठेवलेली होती. ती एकदम व्यवस्थित भिजलेली आहे. आणि इकडे ऋतुजाताई ज्या मी रेडीमेड पुऱ्या आणलेल्या होत्या तर त्या फक्त आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही बघू शकता किती छान फुगत आहेत सगळ्या पुऱ्या. तर ऋतुजाताई इकडे सगळ्या ज्या पुऱ्या आहेत तर त्या तळून घेत आहेत आणि पलीकडे आता आम्ही तिखट आणि गोड पाणी बनवणार आहोत. तर आम्ही सगळ्याजणी आहोत. ऋतुजाताई खरं तर स्टफिंग आणि त्याचबरोबर पुऱ्या करणार आहेत आणि त्याचबरोबर मी, आकांक्षा, आम्ही दोघीजणी तिखट पाणी बनवणार आहोत आणि सीमाताई ज्या आहेत तर त्या गोड पाणी म्हणजे चिंचेचं पाणी बनवणार आहेत. तर म्हटलं चला पटापट कामाला सुरुवात करूया. कामं वाटून घेतलीत ना की पटापट होतं आणि मस्त सगळ्यांनाच मजा करता येते. नाहीतर एकीवरच लोड पडतो आणि मग एकीवर लोड पडला ना की मग ती त्या पार्टीची काही मजा राहत नाही किंवा मग असं बरं वाटत नाही. त्यामुळे मग सगळ्यांनीच मिळून करायचं ठरवलं आणि मस्त काम करता करता, गप्पा मारता मारता सगळे कामं, पाणीपुरी कधी बनवून झाली कळालंच नाही. तर हे बघा, पुऱ्या तर खूप छान दिसत आहेत, तुम्ही बघू शकता. आणि अजिबात तेलकट वगैरे अजिबातच नाही. म्हणजे खाताना असं जाणवलंच नाही की आपण या घरी बनवल्यात. जसं आपण बाहेरून विकत आणतो ना अगदी तशाच पुऱ्या होत्या. तर रेडीमेडचं पॅकेट भेटतं आणि ह्या ज्या पुऱ्या आहेत ना तर ह्या गव्हाच्या आहेत. त्यामुळे ह्या हेल्दी पण आहेत. मुलांनी खाल्ल्या तरी टेन्शन नाही. तर पटापट म्हटलं जास्त पुऱ्या तळूया, कारण सगळ्याच जणी आहेत. तर आणि पाणीपुरी म्हटलं ना की कुणालाच कंट्रोल राहत नाही. आपण जेवणापेक्षा नक्कीच जास्त पाणीपुरी खातो. त्यामुळे म्हटलं की थोडंसं जास्त करूया, म्हणजे जेणेकरून मस्त सगळ्यांना मज्जा करता येईल, मस्ती करता येईल आणि पोटभर आणि मन भरून खाता येईल. कारण कसं होतं, बाहेरच्या ठेल्यावर आपण 1-2 प्लेट खाल्ल्या की आपलं पोट भरून जातं. पण घरी केल्यानंतर मात्र कितीही खाल्लं तरी, पोट जरी भरलं तरी मन मात्र भरत नाही. त्यामुळे आम्ही अगदी 2-3 वेळच्या पाणीपुरी करूनच ठेवलेल्या आहेत आणि भरपूर मोठं पाणी करणार आहोत, तिखट आणि गोड पाणी. तर आता मी तिकडे थोडीशी तिखट पाण्याची तयारी करते आहे आणि बाकीचे जे आहेत सीमाताई खाली खाली बसून थोडंसं गूळ वगैरे किसून घेत आहेत चिंचेच्या पाण्यात टाकायला, म्हणजे गोड पाणी आपलं रेडी होईल. तर हे बघा, आणि पुऱ्या तळून झालेल्या आहेत आणि स्टफिंग जी आहे तर ती ऋतुजाताईंकडेच आहेत. तर ऋतुजाताई इथे आपली स्टफिंग करतायत. सकाळीच मी छोले भिजत घातलेले होते. तर छोले छान मस्त भिजलेले आहेत आणि त्याचबरोबर त्याला आता छान फोडणी देऊन घ्यायची आहे. कांदा, टोमॅटो, थोडेसे मसाले ॲड करायचा. पाणीपुरीचा 1 चमचा मसाला, गरम मसाला, त्याचबरोबर थोडंसं आम्ही तिखट स्टफिंग बनवणार आहे आणि थोडंसं त्याच्यामध्ये आपल्याला चाट मसालाही घालू शकतो आपण. आणि हे सगळं टाकून त्यानंतर आपल्याला छोले याच्यामध्ये मॅश करून घालून घ्यायचे आहेत. तर हे बघा,
आणि ना बऱ्याच ठिकाणी बटाट्याचं सुद्धा स्टफिंग करतात. सो बटाट्याचं पण सेम असंच आहे, फक्त आपले जे छोले मी घेतलेत त्याऐवजी बटाटे उकडून याच्यामध्ये घालतात. तर आता इथे बऱ्यापैकी छान रेडी आहे. आमची छान मस्त हसी मजाक करत सगळं बनवणं चालू आहे. आणि हे बघा, आमचं इकडे तिखट पाणी पण बनवून झालेलं आहे. हे बघा इथे. त्यानंतर गोड पाणी पण रेडी आहे आणि हे सगळं पाणी आम्ही फ्रीजमध्ये ठेवून दिलं होतं. आणि इथे मी तुम्हाला सगळा मेनू दाखवते. खूप छान. हे बघा, गोड पाणी आणि तिखट पाणी जे आहे तर ते आम्ही थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवलं आणि त्यानंतर त्याच्यामध्ये थोडेसे आईस क्यूब टाकले होते, जेणेकरून ना थंड पाणी असलं ना तर पाणीपुरी खायला खूप मजा येते त्यामुळे. आणि बारीक कांदा पण चिरून घेतलेला आहे. त्यानंतर खारी बुंदी आहे. इथे 2 तुम्ही बघू शकता बॅग भरून मस्तपैकी पाणीपुरीच्या पुऱ्या आहेत आणि मस्त डिश आणि चमचे घेऊन आलेलो आहोत. आता आम्ही सगळ्या रेडी आहोत आणि आता आम्ही खाण्यासाठी तुटून पडणार आहोत लिटरली. म्हणजे सगळ्याजणी आहेत आणि घरी बनवलेली पाणीपुरी आहे, तर आता अजिबात विचार न करता मस्त छान खाणार आहोत. मुलांना आम्ही सगळ्यांना मस्त छान पुऱ्या दिलेल्या आहेत आणि ह्या पुऱ्या हेल्दी आहे. त्याचं कारण असं आहे की ह्या गव्हाच्या पुऱ्या आहेत, त्यामुळे काहीच प्रॉब्लेम नाही आहे मुलांना द्यायला पण. आणि या एवढ्या तेलकट पण नाही झाल्या. मला जेवढं वाटलं होतं अजिबातच तेलकट नाही. हातांना तर अजिबात लागत नव्हतं की आपण हे तळल्यात म्हणून. त्यामुळे आणि अनुने तर खूप एन्जॉय केलं. मला वाटलं नव्हतं की, पण अनुला पण पाणीपुरी खूप आवडली. मी तिला गोड आणि तिखट पाणी नाही दिलं, बट तिला तिला तशीच पुरी खायला खूप आवडली आणि तिलाही मजा आली. तर यामध्ये आम्ही सगळ्याच आहोत. सीमाताई आहे, मी आहे आणि माझ्या डाव्या साईडला जी आहे तर ती अलका आहे. तिचा चेहरा नीट दिसत नाही आहे, बट ती आकांक्षाची बेस्ट फ्रेंड आहे. तर अलका आहे. अलकाच्या बाजूला तुम्ही बघू शकता ऋतुजाताई आणि ऋतुजाताईच्या साईडला सगळे चिल्ली पिल्ली आहेत. त्यानंतर ब्लॅक कलरचा ड्रेस जिने घातला आहे आणि जीन्स घातली तर ती आहे आकांक्षा आणि तिच्या साईडला आहे सीमाताई. सो आम्ही सगळ्याजणी मस्त फ्रेंड्स पाणीपुरी खातो आहोत आणि खूप मजा येते खरं तर. पाणीपुरी मला वाटतं लहानांपासून मोठ्यांना सगळ्यांनाच आवडते. असं कुणीच नाही की ज्याला पाणीपुरी आवडत नाही. त्यामुळे पाणीपुरी असेल तर जेवण अजिबात नाही. म्हणजे आजचं जेवण आमचं स्किप केलं आणि मस्त पाणीपुरीवर आम्ही ताव मारलेला आहे. तर चला आम्ही पाणीपुरी एन्जॉय करतो आणि मग मी तुमच्याशी बोलते. तर दुपारी सगळी मजा करून झालेली आहे. आता संध्याकाळ झाली आहे आणि संध्याकाळी मस्त छान मी देवापुढे दिवा लावला आणि त्यानंतर आता मी रात्रीच्या जेवणाची तयारी करणार आहे. पण म्हणजे जेवणासाठी अजिबातच भूक नाही आहे. इतकी पाणीपुरी खाल्ली आणि थोडीशी उरलेली पण आहे, जी की मी आम्ही आमच्या सगळ्या मिस्टरांना, सगळ्यांच्या जेवढ्या जणी होत्या तेवढ्या सगळ्यांच्या मिस्टरांना आम्ही टेस्ट करायला देणार आहोत. त्यामुळे प्रत्येकीने थोडी थोडी पाणीपुरी आम्ही ठेवलेली आहे आणि रात्री तीच सगळ्यांना देणार आहे. तर मला अगदी थोडासाच स्वयंपाक करायचा आहे फक्त उत्कर्षसाठी, बाकी माझं तर झालेलंच आहे. सो आता मी म्हटलं की वेळ आहे तर भाजी निवडून घेते. 2 दिवसापासून भाजी आणून ठेवली होती पण निवडायला वेळच नाही मिळाला, तर निवडून घेते. आणि असा काहीसा होता माझा आजचा दिवस. आय होप तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. बाय बाय.